श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला शेवयाची खीर कशी बनवता साध्या सोप्या पद्धतीत ती दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. माझ्याकडे हे होते म्हणून हे घेतले. मनुका, बदाम, काजू पण घेऊ शकता, पण माझ्याकडे काजू नाही म्हणून मी घेतले नाही. दूध, साखर, तूप, हे पाणी आपल्याला गरम करून ठेवायचं आहे. आणि आता शेवया गरम करायला हे 3-3.5 पेज पाणी, जेवढं आपल्याला लागेल तेवढं आपण घ्यायचं आहे. टाकूया. तूप थोडा गरम होऊ दे. आता गॅस मी मोठाच ठेवलेला होता, तर बारीक करते. शेवया आपण भाजून घेऊया. आता हे शेवया भाजले आहेत. आता थोडा वेळ आपण हे बदाम टाकूया याच्यामध्ये भाजायला, आणि मनुके थोडे भाजून घेऊया त्याच्यामध्ये. आता हे शेवया भाजे झाले. हे बघा, थोडे थोडे लाल लाल झाले. भाजले आहेत आता, लाल झाले. मनुका हे पण भाजले आहेत, बदाम. आता पाणी टाकलंय. पाणी तर गॅस बंद करते. तर हे भाजलंय, त्याच्यात ताबडतोब आता आपण ओतून घेऊया याच्यामध्ये पाणी. जेवढं लागेल तेवढं आपण घ्यायचं. हे मी 3 ते 3.5 पेले पाणी ठेवलेलं होतं. आता याला शिजायला घेऊया. जरा गॅस फास्ट करूया. कढई येतोय. आता थोडंसं मी हे करणार आहे, याच्यामध्ये मीठ टाकणार आहे. चवी थोडंसं टाकायचं, चवीला मीठ, म्हणजे खीर कशी छान लागते. नाही तर ती अशी पचपचीत थोडीशी लागते. एवढं थोडंसं टाकणार आहे. ह्याच्याने चव येतो चांगला खिरीला. मध्ये आपण हे मी 7-8 चमचे साखर घेतली आहे, ते पण आता घालून घेऊ त्यामध्ये. ढवळून घेऊया पूर्ण. आणि दूध मी लास्टला घालणार, कारण थोडंसं मीठ टाकलंय ना ह्याच्यामध्ये. नाही तर याला चांगली उकळी आली काय मग मी दूध घालणार बंद करून गॅस. अशी खीर छान लागते. तुम्ही एकदा करून बघा अशी खीर, साधी सोप्या पद्धतीने. आता हे साखर याच्यामध्ये विचळू दे चांगली. साखर याच्यामध्ये टाकली ना का 5 मिनटं जरा शिजत ठेवायची, म्हणजे कसे एकदम शिजून शेवया चांगले होतात. तर हे गॅस मी फास्टच ठेवला आहे, कारण शिजले पाहिजे ना. मग हे बघ, हे चांगले आता शिजले आहे शेवया. हे बघा, आता मी गॅस बंद करून टाकते. आणि नंतर मी याच्यामध्ये दूध ओतते. बघा, अशी तुम्ही एकदा करून बघा. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे बघा झाली पण झाली. आता नाही हे करायचं, कारण मीठ थोडंसं टाकलं आहे ना त्याच्यामध्ये, मग ते फुटणार नाही. तर गॅस बंदच करायचा. हां, गॅस बंदच करायचा. आणि नंतर दूध टाकायचं आणि मग झाकण मारून ठेवून द्यायची थोडा वेळ.
ते झाकून ठेवून द्यायची.